सरल बुद्धि, सादा मन आणि दिव्य दृष्टि, सिंप्लिफाइड ब्रेन, प्युरिफाइड हार्ट, स्पिरिचुअलाइज्ड विजन, सरलता, सादगी और दिव्यता, बुद्धीतले तर्क वितर्क थोडे कमी करून सरळ सोट विचार, सरळ बुद्धी स्वीकार करणारी, ईश्वराचे वचन मानणारी बुद्धी, संशय रहित, सतत सतत संशय करणारे विचार नाही, साधा मन जे जितक जेव्हा जस आवश्यकते तितक तेव्हा तस, बस साधेपणा आणि दिव्य दृष्टी, सगळ्यांमध्ये मीच आहे आणि सगळ्यांमध्ये आणि माझ्यामध्ये तो एकच आहे हे स्पष्ट निरीक्षण करू शकणारी दृष्टी, God is everything and everything is God. Spiritualized vision, purified heart, simplified logic. He gitecha pravas, gitecha prasad. गीता असं भागवत असं, सनत कुमार, सनत सनातन, सनक नंदन, सनत कुमार श्रीमद भागवतात पृथ्वीराजा, पृथ्वीराजा ज्याच्या नावाने पृथ्वी झाली, नाव ठरलं या ग्रहाचं, ईश्वराचा अंश, विष्णूचा अंश पृथ्वीराजा, त्याला सनत कुमार उपदेश देतात श्रीमद भागवतात, कथा येते चौथ्या अध्यायात 22व्या श्लोकात सांगतात, शास्त्रेषु इव यानेव सुनिश्चितो नृणा, राजा पृथ्वीराजा सगळ्या शास्त्रांचा निश्चय झालाय, नीट निरखून पाहिलाय आम्ही सगळे शास्त्र, कळून प्यायल्यानंतर नीट विचार करून पक्का निर्णय, सुनिश्चितम निर्णय एव यानेव, इत्थंभूत जितके कुठले शास्त्र असतील, क्षेमस्य सद्य एवं शेषु हेतु, एकच क्षेम आहे, एकातच, एकाच गोष्टीला अर्थ आहे, एकातच सार आहे, असंग आत्म व्यतिरिक्त आत्मनी दृढा रतिर ब्रह्मणी निर्गुणे चया, आत्मा सोडून त्याच्या व्यतिरिक्त जे काय आहे त्याच्यासोबत असंग राहावा, अनअटॅच्ड, डिटॅच, वैराग्य, चिपक न चिपकाव, रती फक्त आत्म्यात असावी आपल्या, पुत्र पुत्रां नातवांमध्ये, घरात, दारात, नोकरीत, गाडीत, शरीरात, मित्र परिवार, आपला आश्रम, नाव, धर्म, हे कशात रती नसावी, आत्मरती रेव असा, आणि रती आत्मा ब्रह्म जो आहे, सगळ्यापासून असंग होऊन ब्रह्म आत्म्याची रती व्हावी, हा सगळ्या शास्त्रांचा सार सनत कुमार सांगतात, ब्रह्माचे पहिले चार पुत्र, आणि पुढच्या श्लोकात ते म्हणतात, सा श्रद्धया भगवत धर्मचर्यया जिज्ञासया आध्यात्मिका योग निष्ठया योगेश्वरोपासनया च नित्यम पुण्यश्रवः कथया पुण्यया च, श्रीमद भागवतात चौथ्या स्कंदात 22व्या अध्यायातला 22वा श्लोक, ही प्राप्ती कशी होईल, पण पृथ्वीराजाला सांगतात आहे
आत्मा परमात्मा सोडून सगळ्याची रती सोडावी आणि आपल्या आत्म्याला फक्त परमात्म्यात रती लावावी. पण हे शक्य तरच होईल श्रद्धा, भगवत धर्म, जिज्ञासा, आध्यात्मिक जिज्ञासा, कुतूहल. याचं काय झालं मग पुढे, त्याचं काय झालं, या सिरियल मध्ये मग पुढे काय होते, मग ती तिला देते का, खूप छळते का, इतिहासात काय झालं होतं, कोणत्या राजाने कसं केलं होतं, पुढे विज्ञान स्पेसमध्ये काय होईल, 400 वर्षांनी असं असं होईल, ह्या सगळ्या जिज्ञासा सोडून आध्यात्मिक जिज्ञासा, योग निष्ठया, योग साधनेद्वारे आध्यात्मिक म्हणजे आत्म्या आणि परमात्म्याचा संबंध काय आहे, मी कोण आहे, वास्तविक माझं स्वरूप काय, ही जिज्ञासा. ईश्वर आहे का खरंच, ही जिज्ञासा. ईश्वर आहे तर कोण आहे, कशी आहे ती, कशी दिसते, तिचं रूप काय, ती कशी बोलते, ती जिज्ञासा. ईश्वर जर आहे तर माझा आणि त्याचा संबंध काय, मी त्याचा कोण लागतो, तो माझा कोण, ही जिज्ञासा. आणि हे सगळं कळल्यानंतर मग पुढे काय करायचं, आता उरलेलं जीवन कशा प्रकारे, उत्कृष्ट काय सगळ्यात जास्त, ही जिज्ञासा. ह्याला म्हटलं आध्यात्मिक जिज्ञासा, योगनिष्ठया, योगेश्वरोपासनया च नित्यम, पुण्यश्रव कथया पुण्यया च. आणि हे त्याने शक्य होईल जर हा योगेश्वर जो आहे श्रीकृष्ण याची उपासना नित्य करून, पुण्यश्रव त्याचं नाव आहे श्रीकृष्णाचं, त्याचे कथा, त्याचे कथा कीर्तन, त्याची उपासना, यानेच आध्यात्मिक जिज्ञासा निर्माण होईल की हा कसा होता, हा कोण होता. त्या आध्यात्मिक जिज्ञासेनेच श्रद्धा निर्माण होईल, विश्वास बसेल, जसं जसा विचार केला. आणि त्या श्रद्धेद्वारे आत्म्याची परमात्म्यात रती होईल, ज्याने आपणहूनच इतर संसारातली रती सुटेल. पृथ्वीराजा, पृथ्वीराजाला तर माहित होत, त्याचं आचरणच तसं होत, परंतु सभासद बसलेले आहेत हे जे शेकडो हजारो लोक ऐकतात आहे त्या निमित्ताने सत्संग, त्या सगळ्यांच्या उद्धारासाठी प्रश्नावर प्रश्न पृथ्वीराजा करतो. आणि धुरंधर सुंदर उत्तर देत राहतो सनत कुमार. असं श्रीमद भागवत असो, अर्थात किंवा त्या भागवतात ज्याचं गुणगान आहे त्या श्रीकृष्णाची भगवद्गीता असो, गीता आणि ध्यान, मनसंयम्य मच्चित्तो युक्त आसीद मत्परः. पुढच्या वेळेस श्लोक करू आपण 6व्या अध्यायातला. बाबा मनावर थोडा संयम कर अर्जुना, माझ्या चित्त लाव, माझ्यात आसक्त हो, माझ्या परायण राहा, माझ्या आश्रयीभूत राहा, माझ्यावर विश्वास ठेव, ट्रस्ट मी, मी नक्की ठीक करेल तुझा, नक्की बरोबर होईल. मी जे काय आजपर्यंत तुझ्यासोबत करायला आलो ते तुझ्या उद्धारासाठी, उन्नतीसाठी योग्य होत, म्हणूनच तुझा अपमान झाला, यातूनच तुला फायदा होणार होता आणि आध्यात्मिक दृष्टी प्राप्त होणार होती, म्हणूनच तुझं नुकसान झालं. तिकडे जाऊन चुकीचं भटून जाण, जंगलात फसून जाणार होती, म्हणून मी ते काम तुझं नाही होऊ दिलं. इकडे जरी कष्टिक वाटत असलं तरी इथूनच शॉर्टकट आहे ग माझ्यापर्यंत पोहोचण्याचा, पटकन येऊन पोहोचशील. तिथून खूप वेळ लागेल आणि खूप डेंजर, खूप रिस्क, ऍक्सिडेंट होऊन जाईल. विश्वास ठेव माझ्या, जे जीवनात टक्के टोणपे मिळतात आहेत, मान अपमान होत आहे, नुकसान होत आहे, ते सगळं सगळ्यात मोठी कृपा आहे माझी. मी लक्ष जातीने लक्ष देऊन तुझ्याकडे परमात्मा, मी तुझ्या आतच येऊन बसलोय, सतर्क आहे, दक्ष आहे, उभा आहे, मी बसून बसलोही नाही आहे, आराम नाही करत आहे मी तुझ्या आत.
तिष्ठन्तं परमेश्वरं, गस्त घालतो आहे, लक्ष देतो आहे, गोरख्यासारखा मी शिटी वाजवून जागृत आहे, मी कदापि तुझं तसं नाही होऊ देणार, तुझ्या मनासारखं नाही होऊ देणार, कधी नाही होऊ देणार मनासारखं, तर त्यांनी पुढे जाऊन तुझं नुकसान होणार असेल, तुला दिसत नसलं तरी मला दिसत ना, आणि कितीही वाईट वाटू आता पण मी तेच होऊ देईल अपमान नुकसान, कारण मला पुढे दिसतंय यांनी पटकन पोहोचशील तू माझ्यापर्यंत। संसार निस्सार वाटेल, संसारातून रस निघून जाईल, दुःखाने सुखात लिप्त होऊन तिथेच भटकत नाही बसणार, वैराग्य येईल तर पुढच्याच क्षणी विवेक जागृत होईल, विवेक जागृत झाला तर पुढच्या पाला ज्ञान संपादन होईल, ज्ञान संपादन झालं तर ज्ञान आणि वैराग्याची आई दिसेल भक्ती, भक्तीचा पदर धरला की त्यांचे वडील तिचा अति प्रेम प्राप्ती होईल, प्रेमाची कास धरली तर तिथे प्रत्यक्ष मी उभा दिसेल, इतका शॉर्टकट सांगतो तुला, एक तीन चार पावलात। प्रेम पुमार्थो महा, चार पुरुषार्थ धर्म अर्थ काम मोक्ष सोड, यांना यात काही सार नाही, मोक्षातही नाही। प्रेम पुमार्थो महान, मनुष्य त्याचा महान पुरुषार्थ प्राप्ती, प्रेम प्राप्ती, ईश्वर प्रेम, भगवत प्रेम, आध्यात्मिक प्रेम, पंचम पुरुषार्थ, भागवतात आला। जय श्री कृष्ण, हरि दाता हरि भोक्ता हरिर अन्नम प्रजापति, हरि ही सर्व शरीर अस्तो भोक्ता भोजयते, हरि ही ओम तत्सत, हरि ही ओम तत्सत, हरि ही ओम तत्सत, ओम तत्सत, श्री कृष्णार्पणमस्तु, जय श्री कृष्ण।